या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कणकवलीत दारू वाहतुकीवरती कारवाई, 9,05,000चा मुद्देमाल जप्त। एनसीपी अजित पवार गटाची जिल्हा कार्यकारिणी जाहीर। आणि कणकवलीत भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। महाराष्ट्र विधान परिषद कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाची मतदार नोंदणी 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर 2023 या कालावधीत होणार आहे। दोन्ही नोंदणी झालेले पदवीधर मतदार यादी पुढील काळासाठी ग्राह्य नसून नवीन पदवीधर मतदारांनी नव्याने नोंदणी करणं आवश्यक आहे। पाहूयात। भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार याद्या बनवण्याचे कामकाज सुरू करण्यात आलेले आहे। या संदर्भात 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर हा मतदार नोंदणीचा कार्यक्रम आहे। यासाठी 1 नोव्हेंबर 20 हा कालावधी निश्चित करण्यात आला। 1 नोव्हेंबर 20 रोजी पात्र मतदार हा पदवीधर असला पाहिजे। तसेच या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व पदवीधर मतदारांना मी आवाहन करतो, जरी तुमचं नाव पूर्वी नोंदवलं असेल म्हणून ह्यावर्षी नोंदवू नये असं नाही। प्रत्येक पदवीधर इलेक्शनला मतदार यादी ही नवीन बनवली जाते। त्या अनुषंगाने आपण ह्या मतदार नोंदणीत जास्तीत मतदार नोंदणी करावी ही विनंती। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण साध लाईव्हचं मोबाईल ॲप। महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। देवगड तहसीलदार RJ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिऱ्याच्या ओव्हरलोड भरधाव वेगातील वाहतुकीवरती कारवाई तोरसोळे फाटा इथं करण्यात आली। देवगडमध्ये तोरसोळे, विजयदुर्गमध्ये वाघोटन व इतर भागात असलेल्या सर्व चिरेखाणींवरून परजिल्ह्यात व परराज्यात वाहतूक होते। परजिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वाहने येथे येत असतात। गेल्या आठवड्यात तोरसोळेच्या अपघातात तळेबाजार येथील आई व मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता। त्यानंतर लोकांचा झालेला आक्रोश व संताप प्रशासनानं पाहिला होता। अरुंद रस्त्यांवरून ही वाहनं भरधाव वेगानं धावत असतात। तसंच अनेक ठिकाणी रस्ते वळणाचे असल्यानं भरधाव वेगातील वाहनं आवरणे कठीण जातं। या मार्गावरील काही ठिकाणी शाळाही आहेत। भरधाव वेगातील वाहनांपासून शालेय विद्यार्थ्यांनाही धोका उद्भवण्याची शक्यता आहे। त्या सर्व बाबी लक्षात घेत ही कारवाई करण्यात आली। तहसीलदार रमेश पवार यांच्या उपस्थितीत मंडळ अधिकारी चव्हाण, तलाठी बोडके, पावसकर, तलाठी नाडे यांच्या पथकानं ही कारवाई केली। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण साध लाईव्हचं मोबाईल ॲप। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात।
नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राष्ट्रवादी अजित पवार गटाची जिल्हा कार्यकारिणी जाहीर केल्याची माहिती अभिद नाईक यांनी दिली. आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हा कार्यकारिणी मी काका गुडाळकर यांनी जाहीर केलेली आहे कार्याध्यक्ष, आणि त्याचप्रमाणे आम्ही योग्यतेनुसार सर्वांना तालुकाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष या सर्वांना जबाबदारी देऊन त्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडण्याचं त्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि ही कार्यकारिणी आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या मान्यतेनुसार आज आम्ही जाहीर केलेली आहे. प्रथमतः आता आम्ही या पितृपक्षानंतर आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, कॅबिनेट हसन मुश्रीफ साहेब यांचा दौरा आम्ही सिंधुदुर्गमध्ये लावणार असून तो एक मेळावा स्वरूपात असेल. तो मेळावा स्वरूपाचा दौरा हा कुडाळमध्येच घेण्यात येईल आणि त्या पद्धतीने आम्ही नियोजन करणार आहोत. अजितदादांचं आणि आमची चर्चा झाली असून दादांनी आम्हाला दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपण सिंधुदुर्गात येतो आणि दादांनी तो दिलेला शब्द असतो ते पूर्ण करतात आणि त्यांचा दौरा भव्य दिव्य स्वरूपात कसा करता येईल त्याचं नियोजन आम्ही चांगल्या पद्धतीने करणार आहोत. आता राष्ट्रवादी पक्ष आपलाच आहे असं आम्ही मगाशी सांगितलं, MK गावडेंनी सांगितलं कार्याध्यक्ष. आता त्या पक्षाचं काम करते वेळी ज्याने त्यांनी आपापल्या पद्धतीने पक्ष संघटना वाढवण्यासाठी माझ्याकडे आणि कार्याध्यक्ष म्हणून काका गुडाळकरांकडे जबाबदारी दिल्यानंतर त्यांना आम्ही आमंत्रित केलं. ते अजून 2 महिने आमच्या संपर्कात आलेले नाहीत. त्यांचं ज्यावेळी मन वळेल किंवा काय होईल त्यावेळी ते येतील आमच्याकडे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. कणकवली पोलिसांनी खारेपाटणमध्ये मधुबन हॉटेलसमोर गोवा बनावटीच्या 3,41,760 रुपयांचं अवैध दारूसह एकूण 9,05,760 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनिल हाडळ, कासार्डे दूरक्षेत्राचे हवालदार चंद्रकांत झोरे, हवालदार पांडुरंग पांढरे यांच्या पथकानं 28 सप्टेंबरला मध्यरात्री 1:15 वाजता ही कारवाई केली. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे खांबडवाडी येथील सुशांत मोहन नाईक यांनी इस्रोनं चंद्रावरती केलेला ऐतिहासिक विक्रम याचं कौतुक म्हणून सत्यनारायण महापूजेसाठी लागणारं पर्यावरणपूरक मखर चांद्रयान 3 साकारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या कल्पनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर हे मखर पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती.
आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 259376 आणि 9226 249376. भाजपचे महाराष्ट्राचे युवा नेते तथा युवा उद्योजक सामाजिक कार्यकर्ते विशाल परब यांचा वाढदिवस 15 ऑक्टोबर 2023ला मोठ्या उत्साहात आणि दिमाखात विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. 9 सप्टेंबरला प्रसिद्ध कीर्तनकार हबप इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होणार असून 15 ऑक्टोबरला सावंतवाडी जिमखाना मैदानावरती सुप्रसिद्ध गायक जुबिन नौटियाल यांचा बहारदार संगीताचा कार्यक्रम होणार आहे. या निमित्तानं विविध उपक्रमांनी आयोजित अशा विशाल अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भातील माहिती भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य दत्ता सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन केली. विशाल परब यांचा 15 ऑक्टोबर रोजी वाढदिवस संपन्न होत आहे आणि या निमित्ताने 9 ऑक्टोबरला इंदुलकर महाराज यांचं कीर्तन कुडाळ येथे होऊन सन्मान्य निलेजी राणे यांच्या उपस्थित या वाढदिवसाचा शुभारंभ होईल आणि 15 ऑक्टोबरला सावंतवाडी जिमखाना मैदानावरती भाजपच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस संपन्न होईल. मोठ्या उत्साहात 8 दिवस या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून हा वाढदिवस साजरा करण्याचं विशाल फाउंडेशन, विशाल परब मित्रमंडळ असो किंवा भारतीय जनता पक्ष या सर्वच मंडळींनी हा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे विशाल परब यांचा 15 ऑक्टोबरचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न होईल. आता 15 तारीखला आजच ठरलेले नाहीत की विशाल परब यांनी कुठच्या नेत्यांशी अध्यापक संपर्क केलाय की नाही मला माहित नाही, कारण अजून नाही म्हटलं ते 15 आणि हे 16-17 दिवस आहेत. यानंतर आम्ही सर्वजण बसून प्रत्येक शेवटी काही म्हटलं तरी आमचे राणेसाहेब असतील, सन्माननीय रवींद्र चव्हाण असतील यांची वेळ टायमिंग घेऊनच त्यानंतर आम्ही हे सर्व गोष्टी जाहीर करू. तर इंदुलकर महाराजांचा आपण प्रत्येक जण बरं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यक्रम बघतोय. इंदुलकर महाराजांचा कार्यक्रमाची तारीख सुद्धा 4-4, 6-6 महिने मिळत नाही. एक अतिशय आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगले कीर्तनकार म्हणून ते नावारूपाला आहेत. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सोशल मीडियाच्या माध्यमातून जिल्ह्यावासियांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मी काय सांगायची गरज नाही, अतिशय मोठ्या उत्सवात हाऊसफुल हा कार्यक्रम होईल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
कशाला रडतेस? गणपती बाप्पा कुठे गेले? पाण्यात गेले. आज विसर्जन झालेलं आहे तुमच्या गणपतीचं, म्हणून तुला रडू येतंय. नाव काय तुझं? आर्या जितेंद्र सावंत. आर्या, तू कशासाठी रडतेस? काय झालंय? म्हणून तुला रडू येतंय. पण येणार ना नंतर गणपती बाप्पा परत? रडायला येतंय. तू कुठे आहेस आता आणि कुठे गणपती विसर्जन केलाय तुमचा? आज जड अंतःकरणाने आम्ही गणेश विसर्जन करत आहोत. आज आम्ही 11 दिवस आनंदाच्या वातावरणात गणेशोत्सव साजरा केला. भजन, कीर्तन, फुगड्या. इथे कणकवली शहरामध्ये अनेक चाकरमाने दाखल झाले. त्याच्यामुळे प्रत्येक घर हे गजबजलेलं अवस्थेत होतं. प्रत्येकाने एकत्र येऊन सण साजरा केला आणि आज गणेशोत्सवाचा आम्ही आनंद आम्ही लुटलेला आहोत. खरं तर आता म्हणजे गणेश चतुर्थीपासून असं आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. आनंदाचं वातावरण आज 10 दिवस आनंदात आम्ही गणेशोत्सव साजरा केला. आज निरोप देताना खरंच आज मन असं जड होतंय गणपती विसर्जन करताना. कारण आज आम्हाला बऱ्याच दिवस खाण्याचा आस्वाद घेता आला. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आनंद घेता आला त्या गणेशोत्सवामुळे. विसर्जनासाठी तुम्ही नेहमी दरवर्षी इथे असता. गणपती जे हातामध्ये घेऊन विसर्जन करता, महत्त्वाचं काम आहे. काय सांगा? सांगायचं म्हणजे आमचे माजी नगराध्यक्ष माननीय समीरजी नगावते आणि नगरपंचायततर्फे आम्हाला हे दरवर्षी काम केलं जातं. जसे करून गणपती विसर्जन कसे करावे. आता तुम्ही मुंबई किंवा बाकी अन्य ठिकाणी कुठे बघत असाल तर गणपती आमच्याकडे पद्धत आहे ती गणपती पाण्यात घेऊन बुडवतो. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला ती मिळत नाही. ती तुम्ही तिथे ढकलून किंवा त्याला काही दुसरी विल्हेवाट करून तिथे गणपतीचं हे करतं. पण आमच्याकडे ह्या कणकवली शहरामध्ये आम्ही जे विद्युत पद्धतीने गणपती विसर्जन करतो आणि इथे आम्ही लोकांसाठी सोय केलेली आहे. कारण कोणी इथे बुडू नये ही दक्षता आम्ही घेतलेली आहे. कारण आम्हाला इथल्या अनुभव आहे नदीचा. आम्ही इथेच रहिवासी असल्यामुळे आम्ही इथे कोणाला
जागा देत नाही, कोणाला काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आम्ही हे सगळं करतो. चतुर्थी निमित्त कणकवलीमध्ये गणपती विसर्जन होत आहे. बहुसंख्य गणेश भक्त आज ह्या गणपती साण्यावर गणेश विसर्जनासाठी येणार आहेत. आपण पाहतो आहोत की काही जे गणपती साण्यावर गणेश भक्त दाखल देखील झालेले आहेत, ते विधिवत गणपतीची आरती करून आता विसर्जन करतील. तशाच पद्धतीने प्रशासन देखील अलर्ट आहे, कारण प्रशासनाने पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल त्यांनी ते देखील अलर्ट आहे. नगरपंचायतने येथे कृत्रिम तलाव देखील बनवण्यात आलेला आहे. तशाच पद्धतीने येथे निर्माल्य कलश आहेत ते देखील त्यांनी उभं केलेलं आहे, जेणेकरून जे निर्माल्यामध्ये जे पुष्पहार असतील किंवा फुलं असतील ते निर्माल्याच्या कलशामध्ये त्यांनी ठेवावे असं देखील नगरपंचायतने सांगितलेलं आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून गणपतींवर पुष्पवृष्टी होणार आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून हा एक उपक्रम राबवलेला आहे. तशाच पद्धतीने ह्या संपूर्ण रस्त्याला जी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. जे भाविक गणेश भक्त जे गणपती घेऊन येतात त्यांना देखील हा जो रस्ता आहे तो साफसफाई केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने दिसावा अशा पद्धतीचं नियोजन येथे नगरपंचायतने केलेलं आहे. कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त देखील ह्या गणपती स्थानावर आहे, पूर्ण ह्या रस्त्याला देखील आहे, कारण आज बहुसंख्य गणपती विसर्जन आहे आणि ते विसर्जन या गणपती स्थानावर होत आहे. कणकवली शहरातील असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील असतील हे विसर्जन या शहरामध्ये होतं. आपण कणकवली नगरपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून धुमाळे आहेत आपल्यासोबत. धुमाळे साहेब, काय नियोजन आहे नगरपंचायतीकडून? कणकवली नगरपंचायत तर्फे सर्व भक्तभावांचे हार्दिक स्वागत. या ना मनोज, कणकवली नगरपंचायतीने प्रतिवर्षाप्रमाणे गणेशांचं श्री गणेशाचं स्वागत करण्यासाठी मनोरा उभारलेला आहे. नंतर प्रत्येक गणपती स्थानांवर स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. कचरा टाकण्यासाठी निर्माल्य टाकण्यासाठी कलश ठेवण्यात आलेले आहेत. गणपती विसर्जनासाठी तराफा ठेवण्यात आलेला आहे. त्याशिवाय कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. गणेश विसर्जन करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. हा जो रस्ता आहे पूर्ण विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई कणकवली शहरात आपल्या जानवडी नदी गणपती स्थान आणि मराठा मंडळाच्या रस्त्याला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. निश्चितच हे होते प्रशासकीय अधिकारी धुमाळे यांनी नगरपंचायतच्या माध्यमातून काय काय केलेलं आहे ते आपल्याला सांगितलं आहे. सगळेच नगरपंचायत कर्मचारी ह्या गणपती स्थाना आणि जो मराठा मंडळाकडे त्या बाजूला आहे तो गणपती स्थाना ह्या ठिकाणी आणि देखील परवड त्या बाजूला आहेत, त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी गणेश विसर्जनचं हा घाट आहे आणि त्या ठिकाणी ही चांगल्या पद्धतीचं नियोजन येथे नगरपंचायतने केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. अनंत चतुर्दशीला शहरातील सार्वजनिक गणपतींसह घरगुती गणरायांना निरोप देण्यात आला. पुढच्या वर्षी लवकर या असं साकडं घालत मोठ्या जल्लोषात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कणकवलीत दारू वाहतुकीवरती कारवाई. 9,05,000चा मुद्देमाल जप्त. एनसीपी अजित पवार गटाची जिल्हा कार्यकारिणी जाहीर. आणि कणकवलीत भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.